नमस्कार, मी लतिका। आज मी तुम्हाला मटकीच्या डाळीची झणझणीत आमटी बनवून दाखवणार आहे। त्यासाठी बघा अर्धी वाटीपेक्षा जास्त मटकीची डाळ घेतलेली आहे। एवढीची डाळ जी घेतली नाही ती 4 ते 5 माणसांना पुरल एवढी डाळ घेतलेली आहे। त्याला एका टोपामध्ये आपण टाकून घेऊया आणि ह्याला 2 ते 3 पाण्याने स्वच्छ धुवून घ्यायची। ह्याच्यामध्ये 1 चमचा तुम्ही तुरीची डाळ टाकली तरी चालेल किंवा मुगाची डाळ जरी टाकली तरी चालेल जर तुम्हाला आवडत असेल, नाहीतर अशी जरी डाळ केली तरी चालते। आता मी स्वच्छ धुवून घेते। डाळ बघा स्वच्छ धुवून घेतलेली आहे, त्यात पाणी टाकून घेऊया आणि ह्याला कुकरला मीडियम गॅसला मी 3 शिट्ट्या करून घेणार आहे। तुम्ही अशी टोपात जरी शिजवली तरी पण चालेल। डाळ शिजवून घेतलेली आहे बघा, मीडियम गॅसवर 3 शिट्ट्या केलेल्या आहेत। आता ह्याच्यामध्ये हलकं गरम पाणी वतायचं, जरी तुम्ही 4 शिट्ट्या केल्या तरी चालेल। कढई गरम करत ठेवली, ह्याच्यामध्ये आपण आता आमटी बनवायची। त्यात तेल टाकून घेऊया 1 चमचा आणि चांगलं कडक गरम होऊन देऊया। तेल गरम झालेलं आहे, अर्धा चमचाला बी छोटा अर्धा चमचाला बी कमी मी मोहरी टाकलेली आहे। जिरं थोडंसं टाकायचं, एकदम चांगलं तडतडलं की कढीपत्ता टाकायचा, 2 चिमूट हिंग पावडर आणि 1 मोठ्या आकाराचा कांदा बघा, असा मोठाच कापलाय, बारीक नाही कापायचा। ह्या आमटीसाठी ना कांदा बिलकुल बारीक कापायचा नाही, थोडा मोठा कापायचा। आणि अजून एक गोष्ट सांगते, डाळीमध्ये जरी तुम्ही अर्धा कांदा आणि अर्धा टमाटर टाकलं आणि अर्धा ह्याच्यात टाकलं तरी चालेल आणि शिजवून घ्यायचं मग कुकरला। आता हे भाजून घेऊया। कांदा बघा हलकासा भाजलेला आहे। आता त्याच्यामध्ये 1 मोठ्या आकाराचा टमाटर बघा एकदम बारीक कापून घेतले। आता हे मिनिटभर परतून घेऊया। ह्या डाळीला ना आपण थोडंसं असं हे करून घेऊया, हलवून घेऊया। हलवून घेतली बघा। आपल्याला जास्त अशी डाळ नाही गाळ करायची नाही। जर तुम्हाला ही डाळ मटकीची गाळ पाहिजे असेल ना तर मग 4 शिट्ट्या करायच्या, नाही तर 3 शिट्ट्यामध्ये डाळ चांगली शिजते। टमाटर बघा टाकल्यानंतर परतून घेतलेलं एकदम सॉफ्ट होतं। आता ह्याच्यामध्ये बघा थोडीशी हळद आणि 1 चमचा लसूण आणि हे आपलं खोबरं मी कुटून घेतलेलं आहे। खोबरं नाही टाकलं तरी चालेल, पण मी थोडंसं एकदम टाकलेलं आहे। आता हे पण परतून घेऊया। परतून घेतले बघा खोबरं, ते 1 मिनिट ते 2 मिनिट चांगलं परतून घ्यायचं। टमाट्याच्या अगोदर जरी टाकलं तरी चालते, नंतर जरी टाकलं तरी चालते। एकदम थोडंसं खोबरं आहे आणि 1 गड्डी लसूण आहे, त्याच्यामध्ये तुम्ही अर्धा इंच आलं टाकलं तरी चालेल। आता हा आपला कोल्हापुरी मसाला 1.5 चमचा टाकायचा। ह्याची पण रेसिपी मी बघा अपलोड केलेली आहे। आता हे पण टाकलं थोडंसं परतायचं। परतून घेतलेलं आहे, गॅस बारीक केलाय, चवीनुसार मीठ। डाळी शिजवताना जरी टाकलं तरी चालेल। आता ह्याच्यामध्ये ही डाळ आपण जी घोटून घेतली आहे मटकीची डाळ ती टाकून घ्यायची। 1 नंबर आमटी लागते बघा, करून बघा तुम्ही। आता ह्यात तुम्हाला पाहिजे असलं तर थोडंसं पाणी टाकायचं। आता मी ह्याच्यात थोडंसं पाणी टाकते। ज्या टोपात आपण डाळ शिजवली ही 4 ते 5 माणसांना पुरेल। आता ही बारीक गॅसवर आपण याला उकळून देऊया। कालवण बघा चांगलं उकळलेलं आहे, कालवून घेऊया बघा। इतकं असं पद्धतीत होतं, पण आमटीची ह्या चव वेगळी। जर तुमच्याकडे देशी मटकीची डाळ असली तर अजून चांगली बरं का। ह्याच्यामध्ये कोथिंबीर टाकून घेऊया आणि ही तुम्ही ज्वारीची भाकरी बाजरीची भाकरी ह्याच्यावर तुम्ही खाऊ शकता, 1 नंबर लागते। जर ह्या घट्ट जर केली तर चालेल, पण एवढी पातळ ठीक आहे, ही 4 ते 5 माणसांना भरपूर होते। जर ही रेसिपी तुम्हाला आवडली तर लाईक करा, सबस्क्राईब करा, कमेंट करा आणि शेअर बी करा।